मैं खजूरची गोड चटणी बनवते आहे. हे खजूर आहे, म्हणजे बिया काढून पाण्यात ठेवले होते, म्हणजे जरा नरम होऊसाठी. 15 खजूर आहेत, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आणि चिंच आहे, म्हणजे लिंबाच्या एवढी चिंच घ्यायची, ती पण अशी पाण्यात टाकून ठेवायची, म्हणजे त्याचा असा कोळ निघतो. हे पण आता मी भांड्यामध्ये टाकते. त्याच्यासाठी ही 2 मिरची घेतली आहे, म्हणजे जरा एकदम गोड नको ना, म्हणून थोडंसं तिखटपणा येण्यासाठी. आणि हा जिरा आहे, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा, हे बघा अर्धा चमचा अशी मिरची पावडर घ्यायची, म्हणजेच माझा कोकणीचा मसाला. आणि हे थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं. आणि हा गुळाचा खडा आहे, तो असा मी जरा आता फोडून टाकते. हा गुळाचा खडा आहे, हा मी असा आता फोडून घेतला आहे, नाही तर तो मिक्सरमध्ये वाटला नसता ना, म्हणून. मी आता हे सर्व साहित्य आहे ना मिक्सरला लावून घेते. म्हणजे आंबट गोड चटणी आहे खजुराची. ही कशी तुम्हाला मी पहिलं सांगते, म्हणजे तुम्ही रगडा पॅटीस, पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी असं काय बनवायचं असेल ना, तर ही पहिली चटणी बनवून ठेवायची. मग तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे पॅटीस वगैरे बनवू शकता, त्याच्याबरोबर ही चटणी खाऊ शकता. ही कशी पाणी टाकून गरगरीत वाटायची आहे, अशी सुकी झाली आहे, म्हणजे ती आता म्हणजे जास्त वाटणार नाही पाणी टाकल्याशिवाय. ही कशी गरगरीत करायची आहे. ही चटणी कशी ओलीच असते, आंबट गोड चटणी आहे. ही बघा, ही अशी चटणी तयार झालेली आहे. ही आता मी तुम्हाला काढून दाखवते. ही चटणी अशी रेडी तयार करून ठेवलात ना फ्रीजमध्ये, तर तुम्ही कसं, म्हणजे असं नाही की तो रगडा पॅटीसच बनवायला पाहिजे, भेलपुरी, शेवपुरी. पण जर बनवून ठेवलात ना, तर कधी पण असं म्हणजे करून पटकन खाऊ शकता. पण ही चटणी आहे ना, चपातीबरोबर कशाबरोबर पण अशी गोड खाऊ शकता. चटणी रेडी तयार झालेली आहे. खजूर, चिंच आणि गूळ ह्याची एकदम मस्त चटणी आंबट गोड छान झालेली आहे.